this place is complete, as you saw. It's pure vegetarian with less oil, less spice. Keeping the authenticity in mind, we cook the food. We have another restaurant called Legacy of Bombay, which is as popular as this restaurant in the town. Again, you serve veg Yeah, there. we serve pure veg. It has also got a separate veg kitchen. There we are doing Swan Festival, which will continue for another one more month. And chef has come up with a very nice menu. We have around 10 dishes over Again, there. there is a good news for you. When we say Shravan month, it is not Shravan. This time it is Adhik Mahina also. And Shravan, for us in Goa, the Shravan month continues till the Ganesh Chaturthi festival. So it is not only the Shravan month now, it is 1+1. I think it's approximately 2 months which is of Shravan. So you will have jam-packed sessions here. And I hope you have a lot of, items on the menu. Definitely. Because it's 2 months of veg now. We'll do that. We'll do that. You, as you said, jam packed. It is really sometimes very difficult to keep on the waiting because the restaurant has got a limited sitting and we have really lots of people waiting outside. And it is a common thing, like on 18th road, you can see people waiting outside the Legacy of Bombay. The food is so good and all. But just to add on to the flavor and just to add on to the popularity of the restaurant and to cater to the need of the people who are observing the fast and who don't take non-vegetarian food, chef has come with a very wonderful menus. In fact, if you see, all these menus are the basic menus, but what is different over here is that the experiment which we have done on the menus and chef special and secret recipes which he has come. ओके वी हॅव शेफ विशाल. शेफ विशाल, तुम्ही महाराष्ट्राचे. श्रावण महिन्याबद्दल थोडं आपल्याला तुमच्याकडून काहीतरी म्हणजे महाराष्ट्रीयन मराठी फ्लेवर काहीतरी श्रावण महिन्याबद्दल काहीतरी आम्हाला सांग. श्रावण महिना म्हटला तर आपला साधारण 1 महिन्याचा असतो आणि या वर्षात 1 वर्ष आल्यामुळे ते आता वाढीव अधिक महिना येतो त्याच्यामध्ये, त्यामुळे ते 2 महिने आपण त्याच्यामध्ये मजा करू शकतो. श्रावण म्हटला की जनरली मुलांसाठी पर्वणी असते, कारण का त्यांना वेगवेगळे पदार्थ आई वडील किंवा मोठे वगैरे उपवासाच्या नावाने काहीतरी नवीन वेगळं काहीतरी मिळतं, त्याच्यासाठी त्या लोकांना एक आवड असते. श्रावण महिन्यात काहीतरी आपल्याला नवीन मिळणार. माझ्या घरी बॉम्ब असते म्हणजे श्रावण महिना व्हेज म्हटलं की मला डोक्यात जातं म्हणजे काय खायचं काय हा मोठा प्रश्न येतो. त्या अनुषंगाने त्या अनुषंगाने बघितलं तर श्रावण महिन्यामध्ये काही असे पदार्थ आहेत, जसं बटाटा हा प्रत्येक मुलांना आवडतो. साबुदाणा, ज्याला इंग्रजीमध्ये नायलॉन हा प्रकार म्हणतात, तो एक आहे की जो माणसाच्या तोंडात गेल्यानंतर तो विरघळला जातो. तर या अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत की त्याचा वापर करून, किंवा बटाटा चिवडा ह्याचा वापर करून आता हे जे काही आम्ही आहे ते नवीन पदार्थ तयार केलेले आहे. त्याच्यामध्ये एक बटाटा पुरी म्हणू शकतो आपण, की त्याची चव तुम्ही जर तोंडामध्ये घातल्यानंतर तुम्हाला पॅटीस वगैरे पण कमी वाटेल त्याच्यासाठी. दुसरी फराळी मिसळ. फराळी मिसळ ही अशी आहे, तिखट पण आहे, गोड पण आहे. इथे आहे ते अवेलेबल आहे इथे आहे. आणि बहुतेक ज्यांनी इथे येऊन हे पदार्थ खाल्ले त्यांनी त्यांचं कौतुकच केलेलं आहे. बटाटा पुरी अशी जी म्हटली तर साधारण लोकांना असं वाटतं पुरी म्हटलं की काहीतरी चपाती वगैरे अशा टाईपमध्ये असेल, पण बटाटा पुरी हा प्रकार वेगळा आहे. बटाटा पुरीमध्ये आपण बटाटा, त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं गार्निश दिसायला पाहिजे, एक सजावट दिसायला पाहिजे म्हणून आपण थोडासा साबुदाण्याचा वापर करतो. रोस्टेड क्रश पीनट आहे त्याचा वापर करतो. थोडं जिरं आहे, त्यानंतर थोडं शेंगदाणा मीठ म्हणून आहे. ते फार उपवासासाठी फक्त फार तर वापरतो, अदरवाईज ते वापरत नाही आपल्या रोजच्या जेवणामध्ये. त्याचा वापर केल्यानं त्याच्यामुळे त्याची चव एक अपर्वणीय आहे. तुम्ही जर बघितलं, खाऊन बघितल्यानंतर तुम्हाला पण लक्षात येईलच. आणि फराळी मिसळ म्हणजे फार तर चिवडा, त्यानंतर साबुदाणा खिचडी, त्यानंतर शेंगदाण्याची उसळ. हा पदार्थ फार कमी लोकांना माहिती आहे, जे महाराष्ट्रात आहेत त्यांना माहिती आहे, पण मी ते गोव्यामध्ये पण ते पोचवायला आलेलो. त्यासाठी मी ते प्रयत्न करतोय. I am bombarded with. I'll tell you how we started it. In fact, I don't know where to start. You will tell me how do we go about it. Is when a guest comes over here.
request we give it to the guest. Okay. So that is also there. Which is sometimes That is is sugar-free or Yeah, something. yeah, sugar-free kheer or sometimes sugar-free ice cream we do. Sometimes we do sugar-free Take dessert. good care of your Yeah, customers. definitely. We have to. That's really delicious. What next now? You try samosa now? This has those potato inside, but Yeah, the oh, mashed रहता है कि? Mashed. But it's not completely mashed. It is mashed, but it's not crust. It is in fact crust and mixed with the spices and all. Now this is also samosa. You get samosa outside only. What is the difference is the chef's recipe. Chef experiments in the board. He sees what a guest wants to have, because we have to cater to 50 guests on an average. These days also we are doing 250 thalis every day. Okay. So this doing 250 thalis means touching the taste of 250 people. We have to be very careful with the recipe. So chef keeps on experimenting recipes. He keeps on experiment on sabji's recipe and all, so that he always gives a better taste to the guest. Okay. तुमकां जर हांगासर ट्राय करपाक जाय श्रावण म्हयन्यान व्हडलो प्रश्न खंय वचपाचें आतां हो प्रश्न उरोंक ना हाचें उत्तर म्हणजे फिदाल्गो आनी फिदाल्गोन श्रावण म्हयन्यान हांगासर श्रावण फेस्टिवल जाता आनी ह्या हांगासर येदी व्हडली थाली म्हाका दिसता गोंयान खंयच सर्व करिना आनी येदी व्हडली थाली जर तुमकां ह्या श्रावण म्हयन्यान टेस्ट करूंक जाय जाल्यार फिदाल्गो इज द रायट प्लेस कारण हांगासर शेफ्स तांचे ते पेपर आनी पेन घेवन हांगासर मेन्यूज डिसायड करिना तर ते हांगासर डिशीज जे जाता ते रायट्स तेंचे बॉटम ऑफ द हार्ट आनी पीपल वर्कींग हियर वर्क एक्सटेन्सिवली टू हॅव द बेस्ट बायट ऑफ द श्रावण सिजन जेन्युअनली हरशिल्लेय बीन आनी ह्या श्रावण म्हयन्यान जर तुमकां वेज डेलिकसीज ट्राय करूंक जाय वेज थाली ट्राय करूंक जाय जाल्यार प्रुडंट मिडियाच्या सगळ्या दर्शकांक हांव सांगपाक सोदतां फिदाल्गो इज द रायट प्लेस.
हो आसलो आमचो दुसरो भाग श्रावण म्हयन्याचेर. तुमकां हो एपिसोड कसो लागलो तें कळोवपाक विसरूं नाका. म्हाका मेल करात features@prudentmedia.in ह्या ईमेल आयडीचेर. परत बेगीनूच मेळया तिसऱ्या भागान. तोपर्यंत पळयत रावात गोंयचो नंबर 1 इन्फोटेनमेंट चॅनल प्रुडंट मिडिया. नमस्कार.